निसर्गाशी जोडलेले सहजीवन जगणारे, आनंदी समाधानी असणारे यांच्या काही कविता म्हणतायत दुसरीची मुलं. चला ऐकूयात. विहान कोरकू भाषेतील गाणं म्हणणार आहे. मेळघाट या भागातील राहणारे नारायण धांडे यांनी ही कविता लिहिली आहे. जय जोंधरा माऊली, जोंधरा माऊली, आमाटे खाटवने गहूच्या नाचवली, आमा का कोलमा सोकडा दो घाटा, आमा का कोलमा हो दरे वाल बडी, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली, गरीबो उरना जोंधरा कोलमा किडी होंदरबा, कोलमा किडी जोंधर सोकडा बगिये घटिया पगडी, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली, कडबा खुतर जोंधर पाला गहू कडबुक जमेवो, कचा बचा वाणी उल्ला रुचु रुचुटे जमेवो, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली, गहू चवली जो जो मन का लगे लुट के संदर्भा, जोंधरा बुया चांदी सोना जोंधरा मेघा माऊली, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली, हे जय जोंधरा माऊली, जोंधरा माऊली, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली, आमाटे खाट बने गहूच्या नाचवली. या गाण्यात ज्वारीपासून बनणाऱ्या पदार्थांची माहिती सांगितली आहे. मी दुर्वास, आम्ही रानाची पाखर, आम्ही देवाची लेकर, आम्ही डोंगरी राहतो, आम्ही जंगल राखतो, आम्ही बोलतो बोलतो आणि त्याचं होतं गाणं, आम्ही चालतो हलतो आणि त्याचं होतं नाच, आम्ही बियाग पेरतो आणि त्याचं होतं झाड, आम्ही पेरणी करतो आणि त्याचं होतं पीक, आम्ही रानाची पाखर, आम्ही देवाची लेकर, आम्ही आहो आदिवासी, आम्ही पहिले निवासी, आम्ही एकत्र जगतो, आम्ही एकत्र राहतो, आम्ही सगळे मिळून वाट जगण्याची शोधतो, आम्ही जंगल राखतो, आम्ही आनंदे जगतो, आम्ही आनंदे जगतो. मोहम्मद, मी भिली भाषेत फुलावाडी ही कविता म्हणणार आहे. फुलावाडी फुलावाडी, आमे देखा गावा माहे फुलावाडी, फुले तोडावून टोपलो उचकावो, आमे देखा गावा माहे फुलावाडी, केळावाडी केळावाडी, आमे देखा गावा माहे केळावाडी, के तोडावून टोपलो उचकावो, आमे देखा गावा माहे केळावाडी, चिका हवाडी चिका हवाडी, आमे देखा गावा माहे चिका हवाडी, चिके तोडावून टोपलो उचकावो, आमे देखा गावा माहे चिका हवाडी, आमे देखा गावा माहे चिका हवाडी. या गाण्यात सांगितलं आमच्या देगामा गावात फुलाची बाग आहे, केळाची बाग आहे. फुलाच्या बागेला फुलावाडी म्हणतात, केळाच्या बागेला केळावाडी म्हणतात. आता सांगा बरं, चिकूच्या बागेला काय म्हणतात? माझं नाव राजस, मी कोरकू भाषेतलं गाणं म्हणणार आहे. आनंदाच्या प्रसंगी हे गाणं गायलं जातं.
टाडांगना बोले तो लिमड़ा के शाडो में चिड़िया ना बोले, एक चिड़िया बोले तो तोरण ना बोले, कोई चिड़िया बोले तो चिली बिली बोले, बोलो रे बोलो कोयल बोलो या टीरा, डाड़ा बोयो बाड़ी में लिमड़ा के शाडो, डाड़ा बोयो बाड़ी में लिमड़ा के शाडो, एक चिड़िया बोले तो तोरण ना बोले, दो चिड़िया बोले तो चिली बिली बोले, दो चिड़िया बोले तो चिली बिली बोले. मी राजविका. आज मी सादर करणार आहे मी आदिवासी ही कविता. आहे मी आदिवासी, मूळचाच रहिवासी, जमीन जागा मालकीची नाही मी वनवासी, राहतो आम्ही जंगलात डोंगराच्या पायथ्याशी, शेती पिकते पावसात भात नाचणी वरायची. आहे मी आदिवासी, राहतो आम्ही एकीने, नातं आमचं माणसाशी, येता संकट आमच्या वरी, भीती नाही हो कशाची. आहे मी आदिवासी, राहतो आम्ही एकीने, लोकशाही ही आमच्या पाशी, स्वशासनाचा विचार आला नाही नवीन आम्हाशी. मी आदिवासी. माझं नाव कल्याणी. मी गोंडी भाषेतलं वाघ्या देवाचं गाणं म्हणणार आहे. वाघ्यानी बारो दूध भात खारो, वाघ्या गेला रागीत डांगर मागी, दिवाळी दसरा भाजीपाला इसरा, भाजी खाऊन मातलू तर दिवाळीत नाचलू. वाघ्यानी बारो दूध भात खारो, दूध भात खारो. मी या गाण्याचा मराठीत अर्थ सांगते. दिवाळीत आम्ही वाघ्या देवाची पूजा करतो. वाघ्या चिडू नये म्हणून त्याला डांगर भोपळा वाहतो. वाघ्या खुश तर आम्हाला दूध भात मिळतो. आमच्या रानातल्या देवाला म्हणजेच वाघ्याला आम्ही म्हणतो, आमच्या गुरढोरांना खाऊ नको रे बाबा. माझं नाव वल्लभ. माझं नाव मृगाक्षी. मैं पृथ्वी का पहला इंसान. मैं किसी का वंशज नहीं हूँ, मैं आदिवासी हूँ. बेशक अक्षरों की किताबें नहीं पढ़ी मैंने, पर मैं गवार नहीं हूँ, ना ही मैं अनपढ़ हूँ. जिंदगी को पढ़ता हूँ. प्रकृति की भाषा समझने वाला मैं एकमात्र हूँ. मैं आदिवासी हूँ. जंगल और गांव में रहता हूँ, पर ना किसी से डरता हूँ. जंगल और पहाड़ चुना है मैंने, वहाँ रहने का साहस और जिगर रखता हूँ. प्रकृति के आवाज को समझता हूँ. मैं उसका रक्षक हूँ. मैं आदिवासी हूँ. मी अंशुल. गाव छोड़ नहीं, जंगल छोड़ नहीं, माय माटी छोड़ नहीं, लड़ाई छोड़ नहीं. बांध बनाए, गाँव डुबोए, कारखाना बनाए, जंगल काटे, खदान खोदे, सेंचुरी बनाए. जल जंगल जमीन छोड़ी हम न कहाँ जाए, विकास के भगवान बता हम कैसे जान बचाए. गाँव छोड़ नहीं, जंगल छोड़ नहीं, माय माटी छोड़ नहीं, लड़ाई छोड़ नहीं. जमुना सुखी, नर्मदा सुखी, सुखी सुवर्ण रेखा, गंगा बनी गंदी नाली, कृष्णा काली रेखा. तुम पियोगे पेप्सी कोला बिस्लेरी का पानी, हम कैसे अपनी प्यास बुझाए पीकर कचरा पानी. गाँव छोड़ नहीं, जंगल छोड़ नहीं, माय माटी छोड़ नहीं, लड़ाई छोड़ नहीं, लड़ाई छोड़ नहीं. कविता अच्छे कल्यमत्ता म्हणजे काय ग? मी हे गोंडी भाषेत म्हटलंय, म्हणजे छान झालं काव्य वाचन. तुला हे माहिती आहे का की प्रत्येक आदिवासी समुदायाची भाषा वेगळी असते? हो, आणि त्यांची संस्कृतीही वेगळी असते. त्यांची भाषा, संस्कृती, गीतं
यावर महाश्वेता देवी, डॉक्टर गोविंद गारे, डॉक्टर गणेश देवी आणि अनेकांनी खूप संशोधन केले आहे. त्यांनाही सलाम करायला पाहिजे. अरिया, आदिवासींचे देव कोणते ग? आदिवासी हे निसर्गपूजक आहेत. निसर्गातील झाडं, नद्या, डोंगर, प्राणी यांचीच पूजा करतात. जंगल राखतात. खरंय, निसर्ग हा सगळ्यांनाच किती भरभरून देत असतो. त्याबद्दलची कृतज्ञता दुसरीची मुलं या गाण्यातून व्यक्त करतात. पाहूया त्यांचा नाच. आदिवासी निसर्ग, जंगल राखतात. त्याचबरोबर ते खूप मेहनत पण करतात. हो, आदिवासींच्या मेहनतीचं, त्यांच्या साधेपणाचं कौतुक वाटतं. सूर्य उगवण्यापूर्वी ते कामाला सुरुवात करतात. आता नोकरीसाठी बरेच आदिवासी शहरात जातात. तिथल्या नवीन वातावरणाशी जुळवून घेतात. त्यासाठी त्यांना बराच संघर्ष करावा लागतो. याचंच वर्णन आठच ये बाले या गाण्यातून दुसरीची मुलं सादर करत आहेत.
आदिवासी आता बदलत आहेत. पोशाख, परंपरा, प्रतीके यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आदिवासींची नवी ओळख बनत आहे. जसिंता केरकट्टा या आदिवासी कवयित्री यांची एक कविता हेच सांगतीये, मी सादर करतीये. मेरा आदिवासी होना, ना साड़ी ना खोपा, ना गोदना ना गहना, कुछ भी नहीं पहनती, फिर कैसे आदिवासी हो तुम? अक्सर लोग पूछते हैं मुझसे, पर मैं उनसे कहना चाहती हूँ, धरती के करीब रहना ही आदिवासी होना है, प्रकृति के साथ चलना ही आदिवासी होना है, नदी की तरह बहना और सहज रहना ही आदिवासी होना है, भीतर और बाहर हर बंधन के खिलाफ लड़ना ही आदिवासी होना है, और अपने सुंदर होने के सारे चिन्हों के साथ ज्यादा मनुष्य होना ही आदिवासी होना है. पाहुयात आदिवासींचा एक नाच.